नमस्कार फ्रेंड्स, आज आपण उपवासाची साबुदाणा खिचडी बघणार आहोत। तर महाराष्ट्राच्या किंवा कोणाच्याही घरी उपवासाची ही साबुदाणा खिचडी फास्टिंग साठी किंवा ब्रेकफास्ट साठी बनते, पण ही साबुदाणा खिचडी कधी कधी चिकट होते, कधी ड्राय होते, कधी मोकळी होत नाही। पण या व्हिडिओ मध्ये तुम्हाला ही खिचडी अगदी मऊ, लुसलुशीत, सुटसुटीत आणि मोकळी होण्यासाठी टिप्स सांगितलेले आहेत। चला तर मग न वेळावता व्हिडिओला सुरुवात करूया। पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिजिट केलं असाल, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ही प्रेस करा। सुरुवातीला या ठिकाणी मी एक कप किंवा वाटी मेजरमेंटसाठी घ्यायचा आहे। मी एक कप घेतलेला आहे, त्या कपाने आपण एक कप साबुदाणा घेतलेला आहे। जो आपला रेग्युलर साबुदाणा असतो तोच मी या ठिकाणी घेतलेला आहे। तर हा साबुदाणा आहे तो भरपूर पाणी टाकायचा, आणि साबुदाणा आहे तो हाताने चोळून स्वच्छ असा धुवून घ्यायचा। म्हणजे त्याच्यावरचे जे कवर असतं बघा, व्हाईट व्हाईट कण असतात ते निघून जातात, ते स्टार्च आहे आणि ते निघून जायला हवं, मग आपली खिचडी आहे ती मोकळी मोकळी होते, चिकट होत नाही। तर हे गाळणीमध्ये गाळून आणि परत आपल्याला 2 ते 3 वेळा छान असं वॉश करून घ्यायचं आहे। ही आहे पहिली टिप। ही केल्यामुळेच आपली खिचडी आहे ती मोकळी व्हायला मदत होते। आता ज्या कपाने आपण एक कप साबुदाणा घेतला होता त्याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे। तर ज्या कपाने आपण एक कप साबुदाणा घेतला त्याच कपाने मी एक कप पाणी घेणार आहे, म्हणजे 1:1 रेशो ठेवायचा आहे। बघा या ठिकाणी मी एक कप पाणी घेतलेलं आहे। जर तुम्हाला 6 तासासाठी भिजवायचं असेल तर मग 1/2 कप थोडंसं खाली कपाच्या पाणी घ्या। आता मी दुसरी टिप दाखवते, बघा थोडंसं साबुदाणाच्या वरती पाणी आहे एवढं पाणी पाहिजे, म्हणजे अगदी 1/2 इंच। आता याच्यावरती परत आपण ताट ठेवूया आणि हे भिजत ठेवायची आहे। आता मी ही दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते। तर मस्त अशी ही साबुदाणा आपली खिचडी भिजलेली आहे, हाताला अजिबात चिकट लागत नाही, अगदी मोकळी मोकळी लागते, साबुदाणा छान भिजलेला आहे। जर हाताला चिकट लागत असेल तर ही दुसरी टिप, म्हणजे तुम्ही ही फ्रीजमध्ये ठेवायची आहे आणि मग ते टाईट होतात साबुदाणा, हा दुसरा टिप आहे, कुणीही न सांगितलेली आहे। तर या ठिकाणी आपण ही शेंगदाणे आहेत ते कुटून घेऊया, वाटून घेऊया। आता हे शेंगदाणे आहेत ते आपल्याला ओबड धोबड वाटायचे आहे, बारीक अजिबात करायचं नाही। जर बारीक केले तर मग तुमची खिचडी आहे ती चिकट होते, त्यामुळे जर तुम्ही खलबत्त्यात किंवा उकळीमध्ये वाटत असाल तर अगदी जाडसर असं वाटून घ्या, म्हणजे छान अशी चव पण येते आणि आपली खिचडी आहे मोकळी होते। आता या ठिकाणी तुम्ही उकळून घेतलेला बटाटा एक घेऊ शकता। मी या ठिकाणी कच्चा बटाटा फोड्या करून घेतलेला आहे, तो पाण्यामध्ये ठेवायचा म्हणजे आपला बटाटा काळा पडत नाही। तर या ठिकाणी आता आपण खिचडी तयार करायला सुरुवात करूया। त्यासाठी कढई घेतलेली आहे, गरम झालेली आहे, याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे। या ठिकाणी तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, तूप छान असं विरघळून घ्यायचं आहे। या ठिकाणी आता सुरुवातीला मी 1/2 कप शेंगदाणे भाजून घेणार आहे। तर हे शेंगदाणे छान असे वरून टाकले म्हणजे क्रंचीपणा मस्त शेंगदाणे लागतात, त्यामुळे मी हे शेंगदाणे भाजून घेतले। शेंगदाण्याला क्रॅक गेले की हे शेंगदाणे आहेत ते काढून घेऊयात, म्हणजे शेंगदाणे छान असे भाजले जातात। तर या ठिकाणी आता हे शेंगदाणे पूर्ण काढून घ्यायचे आहे आणि त्याच तेलामध्ये परत आपल्याला 2 मिरची पण मी या ठिकाणी भाजून घेतलेले। मिरची कधीही भाजताना वरून झाऱ्या धरायचा, म्हणजे उडणार नाही मिरची आपल्या अंगावरती किंवा तेल उडणार नाही। तर मिरची छान अशी भाजून घेतलेली आहे, ती पण काढून घेऊया। आता त्या तेलामध्ये तुम्ही या ठिकाणी जिरे किंवा मग मिरची टाकू शकता, पण या ठिकाणी सुरुवातीला न टाकता मी या ठिकाणी टाकलेले आहेत जे आपण बटाटा तयार करून घेतले होते, बटाट्याचे काप ते टाकलेले आहेत। हे बटाट्याचे काप आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवायचे आहे, वापलू द्यायचे आहेत। आता हे बटाटे आहेत ते छान शिजलेले आहेत, बघा अधूनमधून चेक करायचं आहे आणि बटाटा झाकून आपल्याला वापलून घ्यायचा आहे। तर बटाटा आहे तो छान असा मस्त शिजलेला आहे। आता याच्यावरती या ठिकाणी मी बारीक चिरलेली या ठिकाणी मिरची टाकलेली आहे। या ठिकाणी मिरची तुम्ही मिक्सरला ग्राइंड करून सुद्धा टाकू शकता, त्यानेही छान टेस्ट येते, पण तिखट जास्त लागते, त्यामुळे जर तुम्हाला तिखट हवं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता। ते थोडीशी चिली फ्लेक्स पण टाकलेली आहे, बघा मिरची आणि चिली फ्लेक्स मी बटाट्याच्या नंतर टाकलेले आहे, त्यामुळे करपणार नाही। आता या ठिकाणी जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर मी काहीच टाकणार नाही, कारण आमच्या इकडे हे उपवासासाठी चालत नाही, तुमच्याकडे चालत असेल तर मग तुम्ही टाकू शकता। आता हे छान असं आपल्याला साबुदाणा टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे। आता ज्यावेळी आपण साबुदाणा आहे तो मिक्स करून घ्यायचा आणि त्याच्यावरती मग शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे।
बघा या पद्धतीने परत आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट जर तळपरस सहित आणि बारीक जर तुम्ही वाटला तर मग आपली शेंगदाण्याची खिचडी सॉरी साबुदाण्याची खिचडी आहे ती चिकट होते. त्यामुळे या पद्धतीने आपण जसे प्रोसिजर दाखवले त्याच पद्धतीने करायचं आहे. पहिली टिप म्हणजे आपला साबुदाणा छान भिजला पाहिजे, पाण्याचा वापर जास्त नाही झाला पाहिजे, जे प्रमाण सांगितलं आहे त्याचप्रमाणे करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे आपण साबुदाणाची जे कूट तयार करतो ते मेन आहे, जर तो कूट बारीक केला तर मग चिकट होते. आता या ठिकाणी परत थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून मी टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी भाजून घ्यायची. आता किती कशी म्हणजे भाजले की नाही हे कसं ओळखायचं, तर या ठिकाणी आपला साबुदाणा आहे तो अगदी त्याला शाईन येते आणि ट्रान्सलुसंट असा हा साबुदाणा दिसतो. आता या ठिकाणी मी परत थोडंसं झाकण ठेवून हा वाफलून घेणार आहे, म्हणजे छान असा साबुदाणा फुलला जातो. जर तुमचा साबुदाणा ऑलरेडी चिकट असेल आणि मग परत तुम्ही झाकण ठेवायचं नाही, तर या ठिकाणी मी जे शेंगदाणे आहेत ते वरती गार्निशिंगसाठी किंवा आपल्याला खाण्यासाठी मस्त असं क्रंची लागतात वरून मी शेंगदाणेसुद्धा टाकलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये सर्व करूया. मस्त अशी मोकळी मोकळी आपली साबुदाणा खिचडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता या 2 ते 3 गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर आपली साबुदाणा खिचडी आहे ती मस्त तयार होते. तर हा झटपट पण तयार होते, मस्त तयार होते आणि कधीही बनवाल तर अगदी परफेक्ट अशी ही साबुदाणा खिचडी बनते. तर तुम्ही ही खिचडी आहे ती दह्यासोबत किंवा दुधासोबत सर्व करू शकता. तर मस्त खिचडी झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिजिट केले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.